नमस्कार, मी दीपाली. बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. सर्दी झाली की लहान मुलांना खोकल्याचा त्रास हा होतोच. स्पेशली रात्रीच्या वेळी खोकला हा खूप जास्त वाढतो. कधी कधी हा खोकला कोरडा असतो, कधी छातीमध्ये कफ झाला असेल तर त्यामुळे खोकला हा वाढतो आणि अशा वेळी लहान मुलांना त्याचा त्रास जास्त होतो. सो या खोकल्यापासून लवकरात लवकर आराम मिळवण्यासाठी किंवा हा खोकला कमी होण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये काही 4 असे घरगुती सोप्या पद्धतीने आणि इफेक्टिव्ह असे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा. तुमचे काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर ते कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पॅरेंट्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्याची मदत होईल. आपल्या चॅनलवरती अगोदर देखील लहान मुलांच्या सर्दी खोकल्यावरती घरगुती उपाय नावाचा एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, ज्यामध्ये मी खूप सारे घरगुती उपाय सांगितलेले आहेत जे लहान मुलांना लवकरात लवकर आराम द्यायला, सर्दी खोकला कफ कमी करायला मदत करतील. त्याचबरोबर रिसेंटली आपण एक लहान मुलांच्या छातीमध्ये जर कफ झालेला असेल, गरगर आवाज येत असेल किंवा छाती भरली असेल तर त्यावरती देखील उपाय असणारा एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आय बटनवरती क्लिक करा, तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला मिळेल. लहान मुलांना जर खोकला झाला असेल तर त्यावरती सगळ्यात प्रभावी आणि लवकरात लवकर काम करणारा असा एक उपाय म्हणजे तुम्हाला घरामध्ये जी आपली काळी मिरी असते ती थोडीशी काळी मिरी घ्यायची आहे, त्याचबरोबर थोडीशी लवंग घ्यायची आहे. ह्या दोन्ही गोष्टी तव्यावरती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, जेणेकरून यामधला जो ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि त्याची एक व्यवस्थित पूड बनेल. सो ही जी काही पूड आहे ही अर्ध्या चमचा मधामध्ये मिक्स करून ती बाळाला चाटवायची आहे. विशेषतः ही रात्रीच्या वेळी खूप प्रभावी ठरेल, कारण रात्रीनंतर बाळ हा व्यवस्थित झोपेल आणि त्यानंतर बाळाला तुम्हाला खायला देखील काही द्यायचं नाही, पाणी देखील प्यायला द्यायचं नाही, जेणेकरून ही घशामध्ये व्यवस्थित त्याचा प्रभाव करेल, असर होईल आणि सकाळी उठल्यानंतर बाळाचा खोकला आहे तो देखील कमी व्हायला मदत होईल. सो हा एकदम इफेक्टिव्ह आणि सोप्या पद्धतीने होणारा असा हा उपाय आहे जो मुलांना खोकल्यापासून लवकरात लवकर आराम देईल. त्यानंतरचा उपाय हा आहे, तुम्हाला थोडीशी काळी मिरी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर थोडीशी सुंठ घ्यायची आहे. सो काळी मिरी थोडीशी भाजून घेतली तर त्याचं व्यवस्थित पूड बनेल. सो काळी मिरीची पूड आणि सुंठ हे दोन्हीही पाव चमचा घ्यायचं आहे आणि ती अर्धा चमचा मधामध्ये मिक्स करायची आहे. ह्याची जी काही पेस्ट आहे ही देखील बाळाला तुम्ही जर चाटवली, दिवसातून 2 ते 3 वेळा बाळाला ही व्यवस्थित गरम पाणी देऊन त्यानंतर चाटवा, की जेणेकरून घसा देखील एक मोकळा होईल आणि याचा प्रभाव घशामध्ये व्यवस्थित होईल. त्यानंतर बाळाला एक अर्धा ते पाऊण तास काही खायला देऊ नका किंवा काही प्यायला देऊ नका आणि यामुळे जो काही घशामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल किंवा घशामध्ये जे काही बाळाला त्रास होतो आहे, खोकला येतो आहे, परत उबाळी येते आहे, ते देखील कमी व्हायला मदत होईल. हा देखील एकदम सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर बाळाला आराम देणारा असा उपाय आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतरचा एकदम कमी सामग्रीमध्ये बनणारा एक उपाय म्हणजे तुम्हाला एक अद्रक घ्यायचा आहे किंवा एक आलं घ्यायचं आहे. ते व्यवस्थित खिसून बारीक करून त्याचा एक रस काढायचा आहे आणि हा रस देखील मधामध्ये मिक्स करून तो बाळाला तुम्ही जर दिला तर त्यामुळे देखील बाळाचा जो काही खोकला आहे किंवा लहान मुलांचा खोकला आहे त्यापासून बाळाला आराम मिळायला मदत होईल. सो या सगळ्या गोष्टींमध्ये मी तुम्हाला मध द्यायला सांगते आहे, कारण मध हा हे जे काही बाकीच्या गोष्टी आहेत, काळी मिरी असेल किंवा अद्रक असेल किंवा सुंठ आहे, याचा जो काही वास आहे किंवा याची जी चव आहे ही थोडीशी कडवट असते किंवा थोडीशी तिखट असते, जी लहान मुले लवकर घेत नाहीत किंवा ते लवकर खात नाहीत. सो या गोष्टी जेव्हा तुम्ही मधामध्ये मिक्स कराल त्यावेळी ते व्यवस्थित खातील देखील आणि त्यांच्या घशामध्ये देखील ते बाळाला असरदार होईल. आणि त्याचबरोबर मध जो आहे, मध देखील घसा हा व्यवस्थित साफ करण्यासाठी, घशामध्ये काही इन्फेक्शन झालं असेल ते देखील क्लिअर करण्यासाठी मदत करतो आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण मधामध्ये मिक्स करून त्यानंतर बाळाला देणार आहे, जेणेकरून बाळ देखील ते पटकन घेईल आणि याचा जो काही प्रभाव आहे हा देखील पटकन होईल. सो मध यामध्ये आपण इन्क्लूड केल्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला 1 वर्षापेक्षा मोठ्या बाळाला द्यायच्या आहेत, कारण 1 वर्षाच्या आतमध्ये बाळाला मध देणं हे तेवढे योग्य ठरत नाही. पण तुम्हाला जर द्यायचं असेल तर तुमच्या रिस्कवरती तुम्ही देऊ शकता, पण मोस्टली हे 1 वर्षापेक्षा जर बाळ मोठं असेल सो त्यांच्यासाठी तुम्ही हे उपाय सगळे करू शकता. बाळ जर 1 वर्षापेक्षा लहान असेल आणि बाळाला खोकला येत असेल किंवा बाळाला खूप जास्त खोकल्याचा त्रास होत असेल सो अशा वेळी देखील तुम्ही एक प्रकारचा काढा बनवू शकता. या काढ्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. 1 ग्लास पाण्यामध्ये थोडीशी काळी मिरी, थोडंसं अद्रक टाकायचं आहे, थोडीशी लवंग टाकायची आहे आणि थोडीशी तुळशीची पानं टाकायची आहेत. 5 ते 6 तुळशीची पानं टाकू शकता आणि हे सगळं जे मिश्रण आहे हे व्यवस्थित बॉईल करायचं आहे. जे आपण 1 ग्लास पाणी घेतलं होतं ते अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत तुम्हाला हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पदार्थ आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, ज्या वनौषधी टाकलेले आहेत त्याचा व्यवस्थित अर्क त्यामध्ये उतरेल आणि ते बाळाला प्रभावी देखील ठरेल. सो असा हा एक काढा बनवायचा आहे आणि दिवसातून 2 ते 3 चमचे बाळाला हे तुम्ही देऊ शकता. बट हा जो काढा आहे हा देखील बाळ जर 6 महिन्यापेक्षा मोठा असेल तरच द्यायचा आहे. त्याच्या अगोदर फक्त आणि फक्त आईचं दूध बाळाला द्यायचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही कोणतेही उपाय बाळाला घरगुती करत बसू नका, त्यावेळी डॉक्टरांशी कन्सल्ट नक्की करा. सो आय होप तुम्हाला हे 4ही उपाय
प्रभावी ठरतील आणि मुलांचा खोकला लवकरात लवकर कमी करण्यासाठी तुम्हाला ते मदत करतील. सो आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय. सी यू सून विथ न्यू टॉपिक.